नमस्कार, मी स्नेहा. परब किचनमध्ये आपले स्वागत. पुढ्यात काय पसारो घेऊन बसला स्नेहा, आता तुमका प्रश्न पडलो असत ना. अहो पण ह्यो पसारो नाया, ही आपली दिवाळीची शॉपिंग. काल सहज सरोज माका फोन केल्याने म्हणाला की लिस्ट बनवा वहिनी. मी म्हणते कसली गो लिस्ट एवढ्या लवकर? तर त्या म्हणता दिवाळीची लिस्ट आपल्याक दाखवूची आहे ना. बरोबर, कारण दसरो इलो 15 तारखेक दसरो असा, त्याच्यानंतर 15 दिवसां 10 दिवसां का 15 दिवसां ना दिवाळी 10 दिवसां दिवाळी असता, म्हणजे दिवाळीच्या आधी 10 दिवस आधीच तयारी करूची लागता. हा, त्याच्यामुळे आपणाक फराळाची तयारी करू होई. पण अशी जर सामान आणून ठेवला, त्याची लिस्ट बनवली तर काय होता, आपलं अर्धा काम वाचता. ऐन वेळेक आपण दुकानात धावाची गरज नाही, नाहीतर मैदो नाही दुकानात धावा, रवो नाही दुकानात धावा. त्याचा काय तसं नाही, लिस्ट मध्ये अगदीच काही बारीक सारीक जर राहला ना तर अनुक गावता. ह्या सांगता एकदम कसा भरणार, आता जसा जसा आठवीत ना तसा अनुक गावता. तरी पण मी आपला माका आठवल्यात लिहिलंय. मी केलाय फोन, शुक्रवार होतो, माका जाऊचा होता. माझा 4 दिवसापासून ठरता, आज जाऊ डीमार्टला, उद्या जाऊ डीमार्टला, पण मुहूर्त काय लागाना. मी म्हटलंय दुपारी बरोबर 12 वाजता फोन त्यांना फोन केल्या, तेव्हा मी लिस्टच लिहित होते. आणि लिस्ट लिहिता लिहिता पोरग्यान माझ्या दुर्वांगणे घातल्यान सोनमच्या डोळ्यात पेन्सिल आणि केल्यान गोंधळ. मग काय झाला, माका लागला धावाचा. वाजलेले 12:30, सगळ्या डॉक्टरचे क्लिनिकचे झालेले शेटर बंद. मग करूचा काय, तरी नशीब थोडक्यात डोळं वाचलो. होय, एकदम कडेकच लागली पेन्सिल, पण त्या घेऊन गेला. पण डॉक्टर नव्हते, मग डॉक्टरांकडनं बोलले जरा ड्रॉप तरी द्यावा की पोरग्याक जरा बरा वाटत. मग त्यांनी ड्रॉप घेऊन येला, ती घातलं आम्ही. मग त्याच्यानंतर आम्ही दुपारी 2-2:30 वाजता गेलो डीमार्टला. देवाच्या दयेन गर्दी कमी होती. मग म्हटलं चला पटापटा सामान उचलूया, बाकीचं काही खरेदी करूक नाही. तसं असं म्हणतात डीमार्टला एक वस्तू नेऊक गेला काय 10 वस्तू गोळा करून आणतो. तरी पण ह्याच्यात एक गोष्ट रावलीच. काय ह्या वर्षी आम्ही पोळ्यांचो चिवडो नाही करतलो, मक्याचो चिवडो करतलो. त्याच्यासाठी लागणारा तो इलो नाया ना बाजारात. मी त्याका बोललंय अजून इलो नाया, तर त्या म्हणता होय होय. त्या पुरा फिरला, डिमांड गोल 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 फिरला. परत एकदा गेला गावात गेला, तेव्हा म्हणता नाही नाही मक्याचो चिवडोच नाही. मग गर्दीत काय होता, काय सूचना नाही काय घ्यायचं आणि काय नाही. मग त्याच्यामुळे लोकांना सांगायला लागतं वाईच बाजूक रवा, वाईच बाजूक रवा. मग म्हटला दुपारचाच जाऊया. तर आम्ही डीमार्ट मध्ये गेलो आणि हे सगळं साहित्य घेऊन येलो. इतक्या काय लागायचं नाही, पण हा. मग घरात पण वया असतात. साखर तर आपल्या वर्षाच्या 12 महिने आपल्याक लागताच. ती मी जास्तीचीच सांगितलंय, कारण आम्ही बहुतेक लाडू आणि करंजे गुळातच करतलो. पण साखर आपल्या एका शंकरपाळ्याक लागतली आणि अर्धे लाडू साखरेचे कोणाक वया असतील तर, म्हणून साखर. मालवणी लोकांका चाय भरपूर लागता बाबा, त्याका तर साखर होईच. गुळातली चाय खाऊन खाऊन वाईच कंटाळलो. आता कशी थंडी येतली ना, त्याच्यामुळे जरा कडक अशी साखरेची चाय तर होईच. हा, मग आता आम्ही काय काय आणलं होता तुमका बघूचा ना. चला दाखवते सुरुवात. आता पहिले तुम्ही सांगितलास तर काय असतात ताटामध्ये गो? करंजी सगळ्यात पहिली. आणि ती भरल्याशिवाय ते असल्याशिवाय ताट आपला भरत नाही. कोणाच्या घरी गेला ना की फराळाचा ताट पुढे येला काय 2 वस्तू आपण नक्कीच बघतो, एक चकली आणि दुसरी म्हणजे नाही नाही लाडू पण असतात गो. अरे नाही तुका आवडतात करंजी, पण लाडू पण असतात. फराळाच्या ताटात 2च प्रकार नाही कोणते. आपण जे हे लाडू बनवतो ते मी ह्या वर्षी नक्की तुम्ही सांगितलास ना, या म्हणतात लाडू पण करूचे, पण तुम्ही सांगितलास म्हणून पिठाचे लाडू पण दाखवतो गुळातले. आणि हे गेल्या वर्षी आयन दाखवल्या नव्हते, चणे कसे भाजून बरडून, ती पण रेसिपी हाच. पण आता आम्ही तुम्ही सांगतास म्हणून 3घी जणी करतलो. कसले करंजे. करंज्यांका किती माणसं असली तरी कमीच बाबा. करंजाचो घाट घालूचो म्हणजे विचार करूचो लागता. म्हणून करंजी आधी मधी करू बाई. एकट्यान करूचे असतात ना तर 10-12 करंजे एवढं पिठाचं गोळं मळान करू शकतात. पण बाकीचे 1 किलोचे करंज्यांका माणसा होईच. मग ती करंजी फुटाक लागली तेलात तर अजून उडता गोंधळ. बापरे, विचारू नका. चला आता पुढची सुरुवात करूया. आता ही वेलची 25 ग्राम. आपण याच्यामध्ये आपला सुंठ, जायफळ याची आम्ही पूड आणि याची रेसिपी पण दाखवतो. ही एकत्र करून कशी ठेवायची. साला पण वेस्ट घालवायची नाही, साला पण वेस्ट घालवणार नाही. थोडं काहीतरी गुपित ठेवा. हा, या वेलचीमध्ये सुंठ आणि जायफळ राहली. सुंठ पूड आमच्याकडे भरपूर आहे म्हणून काय आणलं नाही. जायफळची बोंडा आणूचे 2. त्याच्याबरोबर एक गुळाचे 2 ढेपे. काय म्हणतात मालवणी भाषेत ढेप. ही ढेप 1 किलोची एक ढेप. 2 किलो आणलं आम्ही. 2 किलो लागता काय माहिती नाही 1 किलो चण्यांका, तरी पण जास्तीचं आपला आणलं. आता ह्यो रवो आम्ही असं किती आणलं माहिती आहे.
सरोजनी डोक्या लावल्यान की बाबा मोजमाप करून व्हायो असता ना, म्हणून त्यावेळेला वहिनी आपण अर्धा किलो घेऊया, असे दुकानवाले देणच नाही. बरोबर. 1 किलोचं घेतलं तर समजता नाही ना, अर्धा किलो रवा लागलं तर किती घेऊ गयो, म्हणून या आपला मापच आणलं. अर्धा किलोचे 4 पुढे म्हणजे 2 किलो. ठेव पण बरं पडतं. एवढं रवं लागलं नाही ना, 1 किलो फोडलं तर अर्ध ठेव, जरा बिंदूचं लागतं. हे आपलं असं ठेवलं का झालं. मग 2 किलो रवा आणलं, त्याच्यातलं आम्ही अर्धो घालतलो हे का आपल्या करंजात, आणि केले तर लाडवात पण घालतलो. ह्यो मैदो आणलो 2 किलो. आता मैदा 2 किलो म्हणजे करंजांका लागतलो तो, आणि वायच मैद्याचे आम्ही हे अर्ध्या मैद्याचे शंकरपाळे आणि अर्ध्या मैद्याचे नानकटाई, यंदा नानकटाई दाखवतलो. आणि हे तेलाचे पिशवे 4 लिटर तेल आणलं, तेवढा काय लागतला नाही, जास्तीचाच आणलं. साखर तर मगाशी त्यांना सांगल्यान. त्याच्यानंतर आपण बेसनच्या लाडवाक आम्ही ना मुगाची डाळ घालतो, म्हणून मी अर्धा किलो मुगाची डाळ पण घेतलंय. त्याच्यानंतर हे उडीद डाळ घेतली. उडीद डाळ आणि तांदूळ आणि ही डाळ, त्यातली अर्धी डाळ आम्ही चकलीची भाजणी करतलो ना, भाजणीचे चकले त्याच्यासाठी लागली. झटपट चकली पण भारी लागतात, पण भाजणीची चकली, मुगाची चकली पण मस्त. त्याची रेसिपी सरोजने दाखवली आणि ती पण बघून घ्यावा. पण आम्ही मुगाची डाळ भाजणीच्या चकलीत पण घालतो. पण भाजणीच्या चकलीची मजा औरच असता, होय पण फसली की संपला. मग तुम्ही कधी चकलीचा मग करणाऱ्याचो पण मूड ऑफ आणि खाणाऱ्याचो पण मूड ऑफ. भाजणीच्या चकलीचं नाव सुद्धा घ्यायची नाही की आमका भाजणीची चकली होई पुढच्या वर्षी. त्याच्यामुळे आवर्जून तुमका रेसिपी पण काय आहे माहितीये सरोज, कारण आवडीने मनापासून जर केला ना तर पदार्थ चांगलोच होता. तो कायो असू दे, थोडं असलो ना तर आणखीन मस्त होता. पण माझं असं म्हणणं आहे की पहिलं थोडंच करून बघूचो. जो माझ्यासारखे नवीन दिवाळी साजरी करून उभे राहतात ना, त्यांनी थोडंच करूचो. एवढा मॉक मळूक गेला ना तर फसला. त्याच्यापेक्षा थोडं करून बघूया मोजमापानुसार, आणि नंतर मोठी घाट घालूया. बरोबर. आणि ह्यो बघा, ह्यो माझं चिनू, ह्यो सुद्धा सांगता ह्याला ठेवलंय बाजू. आज कोण पोरा नाही ना, सोनम पण उभ्या राहाक तयार नाही आणि दुर्वांग पण नाही. म्हटलं हे त्यांचं ह्यो टेडी बेर, ह्याका तरी साथ देऊ नये आमची. तो गेले आता खाली खेळत गेली, तोपर्यंत म्हटलं या दाखवून घेऊया आम्ही केलं होती शॉपिंग. तरी पण ह्याच्यात थोडा बहुत सामान रवला, म्हणजे सांगितलंय ना मगाशी मक्याचा चिवडो करू जातो, मके रवलेत, त्याचा सामान रवला. शेंगदाणे बिंगदाणे हत आमच्याकडे, गावावरनं आणलेले सोललेले मापत शेंगदाणे, सुक्या खोबरा पण असा. त्यामुळे काय दाखवलं नाही. त्या मक्याचा चिवडो करू त्या रेसिपीत बघा मग तुम्ही. तर ह्या सगळा झाला, तरी पण तुमका कुठली रेसिपी हवी असत, आवडली असत तर आमका कमेंटमध्ये नक्की सांगा. मग ती आम्ही दाखवचा प्रयत्न करू. आणि तुमच्या सुद्धा प्रांतामध्ये स्पेशल रेसिपी दिवाळीत जी करतात ना, ती आमका आमच्या ईमेल बॉक्सवर पाठवा. त्याच्यामध्ये कंटेंट काय काय वापरतात ता सुद्धा सांगा, काय काय कशा पद्धतीने करतात सगळा सविस्तर लिहून पाठवा. आणि तुमचं नाव आणि पत्तो सुद्धा पाठवा, म्हणजे तुमच्या नावासकट आम्ही ती रेसिपी परब किचन मध्ये दाखवतलो. हो, आम्ही सगळे मिळून दाखवतलो. जर अगदीच हार्ड असत तर, आणि ता सांगताना अनारसेची रेसिपी पाठवलाच तरी चालात, पण त्या लय खटपटा ती दिवाळी सरात, पण अनारसे काय होचे नाही. कारण अनारसे बहुतेक वेळा बिघडतात, फसतात. त्या कसा आणि महिने बघू गोये, तारीख ते तांदूळ बघू गोये, तांदूळ ते 7 दिवस मुके आणते. आपल्याक पाय बडबड करूची तुमच्याबरोबर सवय लागली, आता आम्ही मुक्यान कसे घालतलो. आणि बघा, आम्ही जर बडबड केली नाही तर असं तुमका मुक्यान सांगला ह्या आणि खाली लिहिला तर कसा वाटताला, बरोबर नाही काय नाही. आणि तुमची एकान कोणीतरी कमेंट सुद्धा टाकली आज, माहितीये त्यांचं मालवणी भाषेचा शब्दकोश वाढलो. म्हणजे सोयीन करतात, अजून काय 2-4 शब्द वाढतात ते वाढतात. पण आता तुमच्यावर बोलूची सवय एवढी झाली आहे ना की आमका बडबड केल्याशिवाय रवतच नाही. कधी कधी आमच्या घरातली म्हणतात किती बोलतास तुम्ही. आता ही डीमार्टची शॉपिंग करताना सुद्धा आम्ही ताच करू होतो, थोडस व्हिडिओ शूट करू होतो, तरी पण माणसं बघतच होती. गो सरोज काय रवला, आजूबाजूची माणसं हसतात, ती कोण इली तेवढी काय असा करतात. गोणी घेऊन गेलेला या पार. मग विचार करा, गोणी असून एवढा सामान, म्हणजे एवढा नाही अजून सुद्धा सामान होता जो आम्ही भरलो. ह्या फक्त पसारो काय हो, फक्त दिवाळीचं सामानाचं. तरी सुद्धा दिवे रवले, पणती रवली, तोरणा रवली, त्याच्यानंतर काय तर भाऊ विजिक देतात ता रवला, भरपूर रवली लिस्ट. ती आम्ही नंतर दाखव. अजून इला नाही ना गो डिमांड मध्ये, येतला ना तेव्हा जाओ. दसऱ्यानंतर एक फेरी होते आमका जवळ 4 फेरी होतले. ता म्हणता 4 होतले की त्या एक डँग टाकला की डिमांड पाठीमागे. खाली ही लिस्ट तिथं लिहा तुमका आम्ही काय काय साहित्य वापरलो. पण तेवढा असं साहित्य
घेतले नाही, आम्ही जरा जास्तच घेतला. हा, आता रेसिपी करतोय आम्ही दाखवतलो किती घेतलं होता आणि पूर्वतयारीचा पण एक व्हिडिओ तो पण दाखवतलो. गोष्टी तुम्ही तयार करून ठेवल्यात की तुमची हा. दिवाळीचं फराळ असं होतं तयार. पटकन. नाही तर तुमका सांगा, सुरुवातीक जेव्हा या पहिल्याच वर्षी लग्न झालं, एवढ्या वर्ष कधी दिवाळी करूक नाही. हा, आई होती त्याच्यामुळे काही चिंता नसायची, सगळा फराळ तयार पहिल्या दिवशी. मग लग्नाच्या पहिल्या दिवशी फराळ करून घेतलंय आणि नाही पहिल्या वर्षी सॉरी दिवशी नाही पहिल्या वर्षी फराळ करून घेतला. आता म्हणलं करू काहीतरी, नशीब हे होते माझ्या बरोबर सोबती, नाहीतर माझा काही खरा नव्हता. आता सुद्धा मी त्यांकाच सांगते बाबा या आणि माझी मदत करा म्हणून लिस्ट करू सगळं पहिलं, सगळ्यात पहिलं फोन त्यांकाच केलंय की बाबा मला लिस्ट सांगा. म्हणजे त्याच्यानुसार काय कधी कधी आपण ओव्हर कॉन्फिडन्स करू नये, कुणाची तरी मदत घ्यावी. नाही आणि दिवाळीचा फराळ मदतीशिवाय होत पण नाही, ता पण खरा. एकट्यान करूचा ना तर नाही होत. पण आणि तुम्ही रेडीमेड फराळ घेऊन गेला तर त्याची चव येणार नाही. आता ज्याच्याकडे नाया चहा करूची पत ता आपला करतं, ते बापीच रवले तर काय करतले बिचारे, ते आपले थोडी घाट घालतले, ते आपले मागवतात रेडीमेड. पण त्याची पण मजा वेगळी. कोण असतात करून देत व्यवस्थित तर तुम्ही नक्की करून घ्या त्यांच्याकडनं. अशी आमची ही डीमार्टची थोडीशी सविस्तर शॉपिंग तुमका आम्ही सांगितलं आणि कशी मजा केलं ती पण सांगितलं. थोडंसं पुढच्या वेळेस शूट करूचा प्रयत्न करू. पण आता राहलो, आता परत जर गेलो ना तर करूया, वाईस तरी करतलो, कारण थंय माणसं बघतात थंय अलाउड हा की नाही माहिती नाही, देतात की नाही ता, पण आपले करूचा प्रयत्न करू. शॉपिंग अर्धी राहिली आता. चला मग तुम्ही सुद्धा दिवाळीची शॉपिंगच्या तयारीत लागा. आणि परब किचनचा हा व्हिडिओ जर आवडलो असेल लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि नेहमी दाबूचा विसरायचा नाही, कारण तुमका नक्की तुमका किती बेल बटन सांगतो माहिती हा. तुमका पुढचा व्हिडिओ बघूचो ना शॉपिंगचो, म्हणून बेल बटन आधी दाबा. शॉपिंगचो नाही, पूर्वतयारीचो रेसिपी आपण कशी करतो. हा, मग ती आता तुमका येते रेसिपी पडली नाही, तुमका माहित नाही पडलं तर म्हणून बेल बटन दाबा. आणि नेहमी हसत राहा, खात राहा, आणि दिवाळीच्या नवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. धन्यवाद.